हॅलो फ्रेंड्स, ओरिएंटल लिव्ह किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळ्यासाठी खास रेसिपी बनवतोय. बाजारात मस्त अंजीर यायला लागलेत. आपण हिवाळ्यासाठी ताज्या अंजीराची हलवाई स्टाईल अंजीर बर्फी करतोय. ही बर्फी एकदम मस्त लागते आणि ती पटकनही होते. आपण अंजीर बर्फीसाठी हे 10 मोठे मोठे अंजीर घेतलेले बघा असे. तर साधारणपणे 600 ग्रॅमच्या जवळपास अंजीर आहे आणि मोठे 10 नग घेतलेले मी. बदामाची पूड घेतलेली आहे, 1/2 कप घेतलेले. मी कपाचं प्रमाण का सांगते, कारण वाट्यांचं सगळ्यांच्या सारख्या नसतात, त्यामुळे मी कपाचं प्रमाण घेते की 125 ml कप आहे. आणि ती 1/2 कप आपण बदामाची पूड घेतलेली आहे, तोच 1/2 कप आपण साखर घेतलेली आहे आणि 1/2 कप आपण कंडेन्स मिल्क घेतलेलं. हे मी घरीच बनवलेलं आहे. याची लिंक तुम्हाला देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही नक्की करून पहा. एकदम आपल्या बर्फीची चव यामुळे वाढते. साजूक तूप घेतलेलं आहे 3 टेबलस्पून आणि मी घरी 1 लिटरचा खवा बनवलेला आहे. बघा असा खवा 200 ग्रॅम येतो. बर्फीच्या वर सजावटीसाठी बदामाचे काप घेतलेले, थोडे पिस्त्याचे काप घेतलेले आणि बर्फी करण्यापूर्वी आपण हे भांडं घेतलेलं आहे, आयताकृती भांडं आहे माझ्याकडे. त्याला आपण बटर पेपर लावून घेतलेलं आहे. ही तयारी असली म्हणजे बर्फी आपल्याला पटकन यामध्ये टाकता येते. अंजीरची फोडी करून घेऊ आपण. अशा पद्धतीने फोडी करायची आहे आपल्याला. अंजीर कापून झाले आपले. अंजीर आपल्याला परतायचे, थोडे दुधामध्ये शिजून घ्यायचे. त्यासाठी 1 कप दूध घेतलेलं आहे. बर्फीसाठी हे भांडं जाड मुळाचं घेतलेलं आहे बघा मी असं. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. सुरुवातीला अंजीर परतेपर्यंत तूप टाकते मी आता. 1.5 चमचा टाकते मी आणि अंजीर परतून घेऊ आता. त्यामध्ये अंजीर टाकते अंजीर परतून घेऊ 2 मिनिट. अंजीर 2 मिनिट आपण परतून घेतले तुपावर. आता ही साखर घेतली आपण 1/2 कप, ती टाकूया. साखरेबरोबर अंजीर परतले की आपले अंजीरची चव चांगली येते, रंगही चांगला येतो आणि ताजे अंजीर आहेत आपले, त्यामुळे असं ही प्रक्रिया आपल्याला करणं आवश्यक आहे. आपण अंजीर मिडियम गॅसवर झाकण ठेवून 5 मिनिट शिजून घेऊ चांगले साखरेमध्ये. 5 मिनिट झाले. गॅस मिडियमच ठेवायचा. अंजीर साखरेबरोबर चांगलं शिजले बघा. आता आता आपल्याला हलवत राहायचं आहे सारखं. घट्ट करून घेऊ मी थोडं. बघा अंजीर चांगले साखरेबरोबर शिजले, असे मऊ झाले बघा. अशा पद्धतीने नाटत आले. आता आता आपण दूध घेतलेलं आहे 1 कप दूध, ते टाकू. दुधाबरोबर अंजीर शिजवू आपण. एकदम छान चव येते मग. मिडियम गॅसवर बघा 7 ते 8 मिनिट आपण अंजीर दुधाबरोबर चांगले परतून घेतले. हलवत राहायचे सारखं, सोडायचं नाही. आपण छान होतात अंजीर. अजून 2-3 मिनिट करू. आपण आता हे थंड करून मग मिक्सरला बारीक करून घ्यायचे. गॅस बंद करते. बारीक वाटून घेतले बघा अशा पद्धतीनं. आता भांड्यात काढून घेऊ. आपण आता मिडियम गॅसवर हे शिजवून घेऊ. परत आपल्याला अंजीर मधलं पाणी काढून टाकायचं म्हणजे आपली बर्फी चांगली टिकते. अजून थोडस घट्ट करून घेऊ आणि साखर आणि दुधामध्ये आपण अंजीर शिजवले ते यासाठीच की आपल्या अंजीर मधलं पाणी आपल्याला काढून टाकायचे. ते त्यामुळे बर्फीला चवही चांगली येते. आपण ड्राय अंजीर घेतलेले नाही, ताजे अंजीर घेतलेले, त्यामुळे आपल्याला या पद्धतीने करायची असते बर्फी. यात 2 टेबलस्पून साखर टाकते मी आपल्या आवडीनुसार. मला जर आवश्यक वाटतं जर अजून पाहिजे गोड, कंडेन्स मिल्कमध्ये जरी साखर आहे तरी अजून 2 टेबलस्पून टाकले मी. आता मिक्स करून घेऊ. बघा अंजीरमधनं छान पाणी काढून टाकलं आपण. घट्ट झालं मिश्रण बघा अशा पद्धतीचं. आता गॅस कमी करते मी. आपण त्यामध्ये खवा टाकू. आता या स्टेजला टाकायचा खवा. खवा टाकूया आपण. घरीच बनवलेला खवा आहे. तुम्हाला वाटलं खवा नसला तुमच्याकडे तर मिल्क पावडर 1 कप टाकली तरी छान होते बर्फी. मिल्क पावडर टाकू शकता तुम्ही. कमी गॅसवरच आता खवा आहे. अंजीर बरोबर अंजीरच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ छान. बदामाचे पुडे ते टाकूया. कंडेन्स मिल्क आहे ते टाकते 1/2 कप घेतलेले आणि आपल्या बर्फीला बाइंडिंग येतं चांगलं, चवही छान लागते. आता मिक्स करून देऊ. तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसलं तर तुम्ही 1/2 कप साखर जास्त घ्या.
हे आटून घेऊ आपण मिश्रण छानपैकी. उरलेलं तूप टाकू आपण या स्टेजला. दीड चमचे टाकते. तीन चमचे तुपातच आपली बर्फी होते छान बघा मस्त लागते एकदम चवीला. बर्फी आपली शेवटच्या टप्प्यात आल्यावर किंवा तूप टाकल्यानंतर बघा असं गॅस ठेवायचा आहे. लो टू मीडियम गॅस आहे आणि हलवत राहायचं आहे. आपली बर्फी होत आली बघा अशी घट्ट व्हायला लागली. चमक येते बघा त्याला अशी छान चमक येते. अजून आपण 2-3 मिनटं करू. वेल लोण्याचं पूट टाकू आपण. एक छोटा चमचा भरून टाकले मी 1 टीस्पून. साखरेबरोबर वाटलेले ते वेल लोणे मिक्स करून देऊ छान. बघा आपली बर्फी होत आली. आता मिश्रणाला चमक आली आणि दुसरं दाखवतो तुम्हाला. थोडं मिश्रण डिशमध्ये घेते मी. थंड झाल्यावर त्याचा गोळा झाला हाताला चिकटला नाही का बर्फी झाली सेट होण्यासाठी तयार असं समजायचं. बघा हे मिश्रण पाहू आपण. थंड झालं असं गोळा झाला बघा छानपैकी. असं गोळा झाला की मिश्रण तयार झालं. आणि दुसरं एक आहे की त्याला अशी जाळी पडायला लागते. प्रत्येक बर्फीला असं होतं बघा अशा पद्धतीने जाळी पडायला लागते. आणि हे बघा सगळं सर्व मिश्रण अंजीर बर्फीचं काय आपण एक टीप लक्षात ठेवा. इतर बर्फीपेक्षा याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आपण. कारण ताजे अंजीर घेतले आपण ना. आणि ही बर्फी 3 दिवस वरती आरामात राहते. आपण खूप त्या अंजीरातलं पाणी काढून टाकलंय आणि फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस टिकते. झाली आता गॅस बंद करते मी. आपण भांड्यामध्ये ओतून घेऊ आता. एकदम मस्त झाली बर्फी आपली. स्पॅटुल्याने सारखी करून देऊ आपण. बदामाचे काप टाकू आपण. आपल्या आवडीनुसार कोणते ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही. थोडेसे पिस्ते टाकू. बर्फी एकदम चवीला भन्नाट लागते. ताज्या अंजीरची येते त्याच्यामुळे ते पाहायलाच नको चव एकदम छानच लागणार. काय कुठे स्पॅटुल्याने थोडेसे प्रेस करू आपण. आता ही अर्धा ते 1 तास आपण ही बर्फी सेट करू. अंजीरवरती सेट झाली बघा. काढून घेऊ आपण. बघा एकदम मस्त झाली. बटर पेपरमुळे छान निघते. कट करून घेऊ आपण आता. बघा एकदम मस्त झाली आपली. बघा किती छान झाली आपली अंजीरवरती. ताज्या अंजीरापासून केलेली आहे आपण. बघा काढून दाखवते तुम्हाला. अंजीर बर्फी एकदम मस्त झाली. आपण सर्व करू अंजीर बर्फी. बघा एकदम सुंदर होते. घरच्या साहित्यात सर्व केलेली आपण अंजीर बर्फी. पुन्हा भेटू अशा छान खुसखुशीत रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.